मानव वंदे भारत येत आहे आता मस्तपैकी. हे बघ हे डायरेक्ट ओपन होते. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आता आपण जातो आहे मुंबईला. तुम्हाला मागच्या ब्लॉगच्या एंडला मी सांगितलं की आता मुंबईला जाऊन मम्मीला आणायचं आणि हे जातात. आता त्यांची सुट्टी संपली 2 दिवसाची, तर 1 दिवस ट्रॅव्हलिंगलाच गेला, तर जाऊ दे होतं कधी कधी. तर आता आम्ही चाललो आहे वंदे भारतने. 6:45 आणि 6 वाजलेत, कारण आम्हाला CNG भरायचा होता 2 दिवसापासून. ते गणपती असल्यामुळे काय पंपात भेटत नव्हता, तर आता भरला आहे. आणि गाडी आपण तिथे एक रिलेटिव्हकडे लावले, कारण की मी उद्या रिटर्न मम्मीला परत वंदे भारतने घेऊन ती गाडी घेऊन घरी जाणार. तर मी आहे इथे 4-5 दिवस अजून. आता आपण निघालो आलो रेल्वे स्टेशनला. डायरेक्ट रेल्वे स्टेशनला आपण स्टार्टिंग करतो, खेड रेल्वे स्टेशन. तर इथून जाऊ मुंबईला. बघा महा ब्लॉग वंदे भारतचा पहिला. मी पण पहिल्यांदा ट्रॅव्हल करतो वंदे भारतने. तुम्ही पण एन्जॉय करा. चला मग बघ. सिक्स 45 आहे आणि आम्ही वेट करतो. ओके ठीक आहे. भाई फायनली वंदे भारत येणार आहे. येते. महाराष्ट्र वंदे भारत एक्सप्रेस arrives shortly on platform number 5. मानव वंदे भारत येत आहे आता मस्तपैकी. येणार आहे का टाइम? सगळ्यांनी फोन उघडले. वंदे भारत येते. वंदे भारत तेव्हा असं घेणे थोडा पाठी. मी पण या लाईन मध्ये थांबतो. चालू आहे बाई काढायची. घे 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 घे. आली आली आली. चल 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 पाठी. चला पाठी चल. ह्याला तू चल तू चल. भेंडी फास्ट मध्ये येणार. काढ काढ. इकडे जाणार पाठी. कुठे जाणार? रेडी. वंदे भारत. ते थोडी पाठी रे पाठी. हां स्टार्ट कर. हां आता चालू कर. C3 ही आपली आहे. हाच आहे माहिती आहे. तिथून जा. चला हे सगळं घेतलं ना. चल ओपन होईल. हा शपथ. चल चल चलो चलो हळू. हे बघ हे डायरेक्ट ओपन होते. ट्रेनमध्ये बसतोय फायनली. ट्रेनमध्ये कारण तिकडे आमच्या सीट पुढं दिसतात 56, 57, 58 पर्यंत. स्टेटस ठेवायची. स्टेटस ठेवतो. मला तात्पुरती विंडो सीट कुठपर्यंत माहित नाही. जर कोण नसेल तर माहिती. बघूया मग आता. तुम्हाला दाखवता येते दाखवतो किती दाखवायचं ते. बघा म्हणतो मी आपलं. सोनूने व्हेज लंच मागवलाय. दही आणि याच्यामध्ये काय काय आता बघू. सोनू खाईल कारण की मग आमचा दोघांचा फास्ट आहे.
चला जरा ट्रेन फिरून येऊया आपण. हे आहेत ऑटोमॅटिक डोहा, मस्त एकदम चांगल्या पद्धतीचे, आवडले मला जर्नी. हे नाही रे विनू विनू. प्रत्येक डब्यात असे 2 स्क्रीन आहेत, त्याच्यावर पुढचे स्टेशन कोणते आणि कितीच्या स्पीडने ट्रेन धावते ती स्पीड दिलेली आहे आणि किती अंतरावर पुढचे स्टेशन हे दाखवलेलं आहे. आता कॅबिन क्रू बघू आपण. बघा आता रात्र असल्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, पण सकाळचं खूप भारी दिसणार. चला फायनली आपलं स्टेशन आलेलं आहे. आता हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.